रायगड जिल्ह्यातील 10 ग्रामपंचायतीच्या झालेल्या बिनविरोध निवडणुका वगळता 78 ग्रामपंचायतीच्या निकालात शिवसेनेने जिल्ह्यातील 20 ग्रामपंचायतींवर भगवा फडकवला आहे, तर महाविकास आघाडीनेही 19 ग्रामपंचायतीवर आपली सत्ता काबीज केली आहे। जिल्ह्यात सर्वच पक्षांना मतदारांनी संमिश्र कौल दिला आहे, पण काँग्रेस पक्षाला मात्र एकाही ग्रामपंचायतीवर आपले वर्चस्व राखण्यात पूर्ण अपयश आले आहे। राष्ट्रवादी काँग्रेसने जिल्ह्यात 18 ग्रामपंचायतीवर आपला दबदबा कायम ठेवला आहे। शेकापला, अलिबाग आणि पेणमध्ये 9 ठिकाणी सत्ता राखण्यात यश आले आहे। भाजपला पनवेल सोडता इतर तालुक्यात आपले कमळ फुलवता आलेले नाही। शेतकरी कामगार पक्षाचं तालुक्यामध्ये असलेलं वर्चस्व हे कित्येक वर्षापासून अबाधित आहे। जिल्हा परिषदेच्या निवडणुकांना जसं ते दिसलं तसंच ते आत्ताच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकांनाही दिसलं। विधानसभेला थोडासा वेगळा या ठिकाणी विषय दिसला, याला कारण असं की राज्याच्या निवडणुका होत असताना वेगळे प्रश्न चर्चेला येतात आणि वेगवेगळ्या प्रश्नांच्या आधारावर त्या ठिकाणी मतं द्यायची किंवा नाही हे या ठिकाणी ठरत असतं। परंतु विधानसभेला लोकांनी दिलेला निर्णय आणि एक वर्षामध्ये लोकांनी दिलेला निर्णय हा शेतकरी कामगार पक्षाची या तालुक्यामध्ये कायमस्वरूपी असलेली ताकद या ठिकाणी दाखवतो। शेवटी लोकांचे प्रश्न कोण सोडवणार याबद्दलच्या लोकांच्या ज्या भावना आहेत त्यामधला एक विधानसभेचा अपवाद सोडला तर आत्ताच्या याच्यामध्ये सुद्धा लोकांनी शेतकरी कामगार पक्षावरच आणि कार्यकर्त्यांवरच विश्वास या ठिकाणी दाखवलेला आहे आणि त्याबद्दल लोकांचे आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो। आजचा असलेला विजय हा लोकांच्या विवेकबुद्धीला आणि कार्यकर्त्यांच्या कार्यकर्तेपणाला या ठिकाणी आम्ही देत आहोत। जिल्ह्यात पनवेल, उरण, कर्जत या तालुक्यात महाविकास आघाडीला चांगले यश मिळाले आहे। राष्ट्रवादी काँग्रेसला रोह्यात यश मिळाले असले तरी श्रीवर्धनमध्ये 4 ग्रामपंचायती शिवसेनेने खेचून आणले आहे। आता ज्या 4 ग्रामपंचायती झाल्या श्रीवर्धन तालुक्यात चारीच्या चारही ग्रामपंचायती शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे। येणारी नगरपालिका आहे तिच्यावर पण एक हाती सत्ता सेनेची असेल काळजी करायचं कारण नाही, कारण की उद्धव साहेबांनी सांगितलंय काही झाले तर ग्रामपंचायती हा आम्हाला शिवसेनेला पाहिजे आणि त्याचं उत्तम उदाहरण माझ्या सर्व शिवसैनिकांनी दिलं, तसंच शहरातील सर्व शिवसैनिक कामाला लागलेले आहेत। विकास निधी कुठेही कमी पडणार नाही अशा स्वरूपात आम्ही जोरात कामाला लागलेलो आहोत। येणारी नगरपालिका आज जशी ग्रामीण भागात ग्रामपंचायत जिंकल्या तसे सर्व कार्यकर्ते आता नगरपालिकेला लागतील आणि एक हाती सत्ता शिवसेनेच्या अनु एवढंच या निमित्ताने सांगतो। जिल्ह्यात महाविकास आघाडीला 19, शिवसेना 20, भाजप 12, राष्ट्रवादी काँग्रेस 18, शेकाप 9, स्थानिक गावविकास आघाडी 6, तर 3 ग्रामपंचायतीवर त्रिशंकू परिस्थिती निर्माण झाली आहे। महाड तालुक्यातील बिरवाडी व माणगाव तालुक्यातील लोणेरे या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या ग्रामपंचायतींवरील भगवा कायमचा फडकत ठेवण्यात महाडचे आमदार भरत शेठ गोगावले यांना यश मिळाले आहे। बिरवाडीतील प्रचाराची धुरा शिवसेनेचे युवा नेतृत्व युवा सेनेचे दक्षिण रायगड जिल्हा अधिकारी विकास गोगावले यांनी सांभाळली होती। बिरवाडी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीतील मतमोजणीच्या अखेर 17 11 जागा शिवसेनेने तर काँग्रेसने 6 जागा जिंकल्याचे आज घोषित करण्यात आले। बिरवाडी ग्रामपंचायत निवडणुकीत चुरस निर्माण करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपला आपले खातेही उघडता आले नाही, तर काँग्रेसने मात्र आपल्या 5 जागा वाढवून आपली ताकद वाढल्याचे दाखवून दिले आहे। काम करून हे आमच्या 11 सीट निवडून दिलेली आहे, 1 सीट थोड्याफार मतांनी गेलेली आहे पण हरकत नाही आहे, काय वर खाली थोडंफार होतं पण मी पुन्हा एकदा धन्यवाद देईल। कामाचा जो का आम्ही घोषवारा केला होता त्या अनुषंगाने आणि थोड्याच दिवसामध्ये पाण्यासाठी जी आमची महत्त्वाची योजना लोणेरे यासाठी स्वच्छ सुंदर पाणी आणि ते पण वरून ज्या आमच्या येणारं पाणी तिथून आम्ही घेतो आहे
की जेणेकरून माझ्या सगळ्या महिला भगिनींनी जो आज विश्वास व्यक्त केलेला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही आहे। अशा प्रकारचं काम आम्ही पुढील भविष्य काळामध्ये करूया, मागे पण होते आत्ता पण आणि पुढं पण राहील। अशा प्रकारे मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो, माझ्या दोन शब्दांना पुनराम देतो, जय हिंद जय महाराष्ट्र। Yeah!